लोकसभेच्या पहिल्या टप्प्याच्या उमेदवारांनी प्रचाराला सुरुवात केली, परंतु शिंदे गटाकडून यवतमाळ वाशिम बद्दल अजूनही उमेदवाराची घोषणा होत नाही आहे. भावना गवळी यांनी कामाला सुरुवात केली, परंतु भावना गवळी यांना यावेळेला डच्चू मिळणार अशी शक्यता आहे. दुसरीकडे भावना गवळींच्या जागेवर उमेदवार कोण हा प्रश्न शिंदेपुढे उपस्थित झाला. संजय राठोड निवडणूक लढायला तयार नाही आणि भावना गवळी यांच्या विरोधात वातावरण आहे. भाजपचा सर्वेही हे सांगतो की यंदा जर भावना गवळींना तिकीट दिली तर त्या निवडून येणार नाही. यवतमाळ वाशिम बद्दल नेमका उमेदवार एकनाथ शिंदेच्या मनात कोण आहे हा प्रश्न आहे. बाहेरच्या उमेदवारालाच यावेळेला एकनाथ शिंदेची शिवसेना जवळ करते की काय असा प्रश्न आहे. त्यामुळे संजय राठोड यांना चाचपणी करायला सांगितलं आहे. दुसरीकडे मैं अपनी झाशी नाही दूंगी असं भावना गवळींनी आधीच सांगितलं आहे. त्यामुळे जर एकनाथ शिंदे यांनी त्यांना तिकीट दिलं नाही तर भावना गवळींचा स्टँड काय राहतो हेही महत्वाचं आहे. पण काही असो, याचा फायदा उद्धव ठाकरे गटाच्या संजय देशमुखला नक्कीच होणार. ब्युरो रिपोर्ट, माझा विदर्भ, यवतमाळ.